हॅलो एव्हरीवन, वेलकम टू आवर यूट्यूब चॅनल. आज आपण पाहणार आहोत क्लास 9th सब्जेक्ट इंग्लिश पोएम 3.3 टू अ बटरफ्लाय या पोएममधील मार्जिन क्वेश्चन्स आणि इंग्लिश वर्कशॉप. चला तर मग सुरुवात करूयात. मार्जिन क्वेश्चन्समधील पहिला क्वेश्चन आहे, इज द पोएट अ ग्रोन अप पर्सन ऑर अ चाइल्ड? कवितेचे कवी प्रौढ व्यक्ती आहेत की लहान मूल आहे? ज्यावेळेस आपण कविता वाचतो तर कविता वाचल्यानंतर आपल्या असं लक्षात येतं की कवी हे ग्रोन अप पर्सन आहेत. सो द आन्सर इज द पोएट इज ए ग्रोन अप पर्सन. नाव मूव ऑन टू इंग्लिश वर्कशॉप. फर्स्ट ॲक्टिव्हिटी, pick out from the first stanza 4 expressions where the poet pleads with butterfly not to go away. पहिल्या कडव्यामधून असे 4 एक्सप्रेशन शोधा ज्यामध्ये कवी फुलपाखराला विनंती करत आहे की त्याने इथून जाऊ नये. अँड दॅट 4 एक्सप्रेशन्स आर: स्टे नियर मी, डू नॉट take thy flight, a little longer stay inside, float near me, do not yet depart. सेकंड ॲक्टिव्हिटी आहे, मॅच द वर्ड्स ऑर लाईन्स अँड देअर मिनिंग. खाली दिलेले शब्द किंवा ओळी ह्या त्यांच्या अर्थासोबत त्यांच्या जोड्या लावा. पहिल्या कॉलममध्ये आहे वर्ड्स ऑर लाईन्स, शब्द किंवा ओळी. Do not take thy flight. Much converse do I find in thee, historian of my infancy. Dead time revive in thee. A weary hunter did I rush upon the prey. दुसऱ्या कॉलममध्ये आहे मीनिंग म्हणजे अर्थ. रिमाइंडर ऑफ माय चाइल्डहुड डेज. I want to talk to you about many things. Do not fly away. I rushed upon the prey in bracket butterfly. In you I see the time that has gone by. आता आपण जोड्या जुळू. Do not take thy flight means do not fly away. Much converse do I find in thee means I want to talk to you about many things. Third, historian of my infancy means reminder of my childhood days. Fourth, dead time revive in thee means in you I see the time that has gone by. Fifth, a weary hunter did I rush upon the prey meaning I rushed upon the prey in bracket butterfly. थर्ड ॲक्टिव्हिटी, से हू म्हणजेच सांगा कोण, किंवा आपण ज्याला म्हणतो ओळखा पाहू कोण, किंवा आपण ज्याला म्हणतो ओळखा पाहू कोण. ए, रिमाइंड्स द पोएट ऑफ हिज चाइल्डहुड आणि आन्सर आहे बटरफ्लाय. बी, is afraid to touch the butterfly. Answer, poet's sister. C, is like a hunter. Answer, the poet. D, is the poet's sister. Answer, Emmeline. Fourth activity, sometimes the normal word order is changed in the lines of a poem to emphasize something or to make the lines sound better. कधी कधी काय होते की कवितेच्या ओळीमध्ये जी काही नॉर्मल ऑर्डर असते, जो काही क्रम असतो तो बदलला जातो. कशासाठी? तर एखाद्या गोष्टीवर किंवा काही गोष्टीवर भर देण्यासाठी किंवा कवितेची ओळ ही चांगल्या प्रकारे त्याची रचना करण्यासाठी ही ऑर्डर चेंज केली जाते. दिस चेंज इन वर्ड ऑर्डर इज कॉल्ड इन्व्हर्जन. आणि ही जी
वर्ड ऑर्डरमध्ये शब्दांच्या क्रमामध्ये जो काही बदल केला जातो त्या फिगर ऑफ स्पीचला आपण इन्व्हर्जन असं म्हणतो. कॅन यू फाइंड एक्झाम्पल्स ऑफ इन्व्हर्जन इन दिस पोएम? तुम्ही या कवितेमधील इन्व्हर्जनची उदाहरणं शोधून लिहू शकता का? राईट देम डाऊन म्हणजे ते लिहून काढा. देन राईट द लाईन्स यूजिंग रेग्युलर वर्ड ऑर्डर अँड कम्पेअर द इफेक्ट. आणि त्यानंतर जो काही योग्य क्रम आहे, नियमित क्रम आहे, त्या क्रमामध्ये ओळ लिहा आणि दोन्हींचा जो काही इफेक्ट आहे, परिणाम आहे, तो कम्पेअर करा, त्याची तुलना करा. एक एक्झाम्पल आपल्याला करून दिलेलं आहे. अ लिटिल लॉंगर स्टे इन साईट. स्टे इन साईट अ लिटिल लॉंगर. मच कॉन्वर्स डू आय फाइंड इन दी. आणि रेग्युलर ऑर्डर आहे. आय डू फाइंड मच कॉन्वर्स इन दी. यू ब्रिंगस्ट गे क्रिएचर ॲज thou art. A solemn image to my heart, my father's family. याची रेग्युलर वर्ड ऑर्डर आहे. ॲज thou art, गे क्रिएचर, यू ब्रिंगस्ट अ solemn image of my father's family to my heart. Fifth activity. The rhyme scheme of the first stanza is AA, BB, C, B, C, C, B. म्हणजे पहिल्या कडव्याची राईम स्कीम आहे AA, BB, C, B, C, C, B. नाऊ राईट द रायमिंग वर्ड्स इन द सेकंड स्टांजा. दुसऱ्या कडव्यामधले आपल्याला रायमिंग वर्ड्स लिहायचे आहेत. दुसऱ्या कडव्यामध्ये रायमिंग वर्ड्स आहेत. डेज, प्लेज, आय, बटरफ्लाय, रश, बुश, रश, ब्रश, स्प्रिंग्स, विंग्स. नोट द वर्ड्स रश, बुश, ब्रश. आता हे 3 शब्द लक्षात घ्या. रश, बुश आणि ब्रश. देअर स्पेलिंग्स लुक सिमिलर. त्यांचे स्पेलिंग आपल्याला सारखे वाटतात. बट द प्रोनाऊन्सिएशन ऑफ द वर्ड्स इज डिफरंट. पण त्यांचे उच्चार, या शब्दांचे उच्चार कसे आहेत? वेगवेगळे आहेत. इट इज नोन ॲज आय राईम. याला म्हणायचं आय राईम. फाइंड एक्झाम्पल्स ऑफ आय राईम्स अँड ट्रू राईम्स फ्रॉम अदर सोर्सेस. इतर स्रोतांमधून शोधून आपल्याला आय राईम्स आणि ट्रू राईम्सचे उदाहरणं लिहायचे आहेत. आय राईमचे उदाहरणं आहेत. मूव, लव, बो, दो, कम, होम, लाफ्टर, डॉटर. ट्रू राईमची उदाहरणं आहेत. ग्रेट, लेट, रायडर, बिसाईड हर. या ठिकाणी आपला हा वर्कशॉप पूर्ण झाला. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलचे सर्वच व्हिडिओज ताबडतोब तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनला क्लिक करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, गरजू विद्यार्थ्यांमध्ये शक्य तेवढ्या प्रमाणात शेअर करा. काही अडचण असेल, काही सजेशन असेल, काही इन्फॉर्मेशन असेल किंवा रिप्लाय द्यायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. हा व्हिडिओ अत्यंत काळजीपूर्वक आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट टिल द एंड, शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. थँक्यू. थँक्स अ लॉट.